नाव काय आपलं? मुद्रिका बनसोडे. बनसोडे. हां बर, आपल्या ह्या प्रभागामध्ये आता शुभांगी रमेश भोसले म्हणून लढवत आहेत. हां त्यांना निवडून द्यायचं? होय. बर, का द्यायचं बोला बघू. माझी पेन्शन चालू केली त्यांनी. हं. सगळे म्हणले लेक मेली म्हण, नवरा मेल्याला होता. मग सगळ्यांनी म्हणले की लेकरं मेली म्हणू कसे. हं, हं. मी म्हणलं मला पेन्शन नका म्हणून रडत चालले होते. रमेश भोसलेची बायको आणती. रमेश भोसले दारात होता. आका रडत का चालले म्हणला. मग मला बोलवून घेतलं. मी सांगितल्यावर म्हणला सगळ्याच्या आधी तुझी पगार चालू करू. सगळ्याच्या आधी माझी 2 पगारी केल्या, रमेश भोसलेंनी 2 पगारी केल्या. चालू केल्या. बरं. आणि ह्यानं तुम्हाला निवडून दिलं तर तुम्ही हो. माझी 2 लेख मेलं, नवरा मेला. राजू नाटकर माझ्या दरवाजात आला ना. भरत नका येणार म्हणून आम्ही काहीच म्हणलं ना. मग आता मी मागून खाते हो. मग कुणाच्या जीवावर खाऊ. 1.5 वर्ष झालं माझी पेन्शन बंद केली. बर. मग कसं करायचं. मी मसुदीला जाते हो, मागते 2-4 दुकानं आणि तेवढं मागून आणून खाते हो. मग आता कसं भानगड करायची. आता शुभांगी रमेश भोसलेंना निवडून द्यायचं. रमेश भोसल्याला आणि सुभानीला निवडून द्यायचं. कोणी नरड्यावर सुरी जर ठेवली तर मी त्यांनाच देणार मत. अशी किंडी टाकीत होते कुणावर. हातीवर मत इकलीचं पडत होतं म्हणून हाती निवडून दिला नाही म्हणून सुभानीला औंधा टाकते. ह्या 5 वर्षात सुभानीला टाकणार. सुभानीलाच निवडून देणार. कोणी गोळी बी घातली तर सुभानीलाच निवडून देणार. कोणी